नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे? आज आपण छोल्याची भाजी बनवू. छोले. त्यासाठी लागणारं साहित्य. चला सांगा साहित्यांची नावं. शिजवून घेतलेले छोले. हा म्हण ना मग. म्हणू का? हा. शिजवून घेतलेले छोले, कांदा बारीक केले, लाल तिखट, हळद, ओवा, ओवा, मेथी, तेजपत्ता, कसुरी मेथी, कोथिंबीर, धने, धन्याची पुष्ट, जिरीची पुष्ट आणि छोल्याचा मसाला आणि छोले मसाला आहे ना. छोले मसाला, लिंबू, लसूण अद्रकची पेस्ट. ही हिरवी मिरची घेते पण मी लाल घेतली कारण जसं असेल तसं ऍडजस्ट करावं लागतं. बरं बरं. ही टमाटरची पेस्ट. दाखव इकडे. टमाटरची पेस्ट. बर. एक चमचा तूप. ओवा, ओवा, मेथी दाणे, आता काय जाणार आहे आई? कांदा. जरा गॅस वाढवते. कांदा चांगला भाजून द्यायचा लालसर. म्हणजे काय होतं? कांद्याचा वास जातो ना. म्हणजे कांद्याचा वास जातो. थोडं गॅस फुल. आता अद्रक लसूणची पेस्ट टाकू. आता हलवून घेऊ. हे दोन्हीचा वास जायचं परतायचं. आता हिंग टाकू. आता लाल मिरची पुडी, लाल तिखट. आई तुला जे नाव येतात ना तेच म्हणत जा तू. मग तुला जे म्हणताना चांगलं वाटतं तेच म्हणत जा, म्हणजे जे जमतं. हा. आता हळद. बर. आता हलवून. काय मम्मा? हॅलो. परसी ते लाल जरा थोडंसं कलर येतो. बघ ना. आलाय कलर. आता काय? टोमॅटोची पेस्ट टाक. आता टमाट्याची पेस्ट. हॅपी. काय मग मिसेस यादव? काय नाही बाई. मिसेस यादव. काय नाही दिदू. काय आई? आता टाकू कसुरी मेथी.
ही घरी बनवली ना तू? हां, घरी बनवली. आणली, तोडली, वाळवून ठेवली डबा भरून. बरं बरं बरं. आणि आता काय जाणार आहे? आता कोथिंबीर टाकते. आता मसाला टाकते. तो तयार केलेला का? हां, घरी तयार करीत असते. छोले मसाला. हां, छोले मसाला घरी तयार करून ठेवला डबा भरून. हलवून घेऊ. त्या मसाल्यात आमचूर पावडर पण होती ना? हां, टाकली ना. मग तू सांगितली नाही टाकलेली. म्हणलं आता टाकली. विसरली का? हां, विसरली अगं. छान परतलाय बघ. आता आपण छोले होतो. आता मिक्स करून घ्यायचं ना? आता मिक्स करून ही छोले आणि टमाट्याचं पाणी. मंद गॅसवर याला छान उकळी येऊन द्यायची. पाणी. मराठवाड्यातली पोरगी ना मी. मराठवाडा दुष्काळी भाग. दुष्काळी भाग आहे. मग मस्त भाग आहे आपला. अगं पण पाण्यासाठी किती प्रॉब्लेम होतो. हो, पाण्यासाठी होतं ना प्रॉब्लेम. मग आणि मी पाणी कमी सांडा म्हणते तर तुम्ही काय करता? जास्त सांगतो. नाही नाही, मग मलाच म्हणता की काय म्हणता, तुला इतकं दिवाय पाण्याचं पण आणि कशाचं पण. तुला सारं हितच लागतं. मग आता पाणी जास्त सांडावंच लागते. मला तर पाणी लय लागतं. माझं माहेर बार्शी आहे ना. मग बार्शीकडे पाणी कसं. पण आई चुकीच आहे की नाही? हे पाणी सांडायला पाहिजे का? नाही ना. पाण्यासाठी लोक कुठे गेले. गुड. बरोबर आहे तुझं. मान्य करते तुझं. पण मी आपलं सहज म्हणले. कोथिंबीर सोडायची, लिंबू नाही पिळायचं. आता थोडी कोथिंबीर टाकायची. झालं. छान झाली आई भाजी. छान झाली. मस्त झालंय ग. छान झालंय. लय भारी.